आज आहे संडे. वेलकम बॅक टू माय चॅनेल. गुड मॉर्निंग. सकाळचा ब्लॉग स्टार्ट करते, बट एडिटिंग वगैरे होस तोपर्यंत हा ब्लॉग उशिरा जाईल, बट तरी पण. आणि कसा गेला तुमचा संडे मलाही कमेंट करून कळवा. इकडे मनवा रडत रडत आली आहे. संडे सकाळी पटकन आवरले आणि खाली गेली होती खेळायला. तर काय करून आली दाखवते मी तुम्हाला. खाली खेळायला गेलेली. साईडला एक बिल्डिंग आहे, लहान मुलं आहेत, तर बिल्डिंगच्या तिथे वरती चढून पलीकडे जायचं होतं. तेवढ्यात तिला लागलंय गुडघ्याला. आता पट्टी करून येते खाली जाऊन पट्टी. आपण तात्या बाबांना नाव सांगू. तात्या बाबांना सांगू आपण. बस सॉरी म्हणाव तिला. इंजेक्शन दे सिस्टर तिला. इंजेक्शन आगे नाही द्यायचं. जोरात द्या. नाही देणार. खूप थोडंसं खर्चटलंय मनवाला, पण तिची चूक होती. ती झाकण्यासाठी तिने एवढा कालवा केलाय. लहान मुलांचं असंच राहतं, थोडंसं खर्चट तर पडतात. आपण काही करू नका म्हटलं की ते मुद्दाम करतात आणि मग असं झालं की मग कालवा करतात. हे सगळ्याच मुलांची सवय असते. आणि पंकज अजूनच तिला चिडवून देत आहेत. बरं वाटतंय का आता बरं वाटतंय. झोपतो का जरा. ताते बाबा येणार आहेत थोड्या वेळाने. बघू पट्टी कुठे केली तू. झोप. राहील थोड्या वेळात. तुला पट्टी वगैरे करून आणली आहे, जरा वेळ झोपली आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत नारायणपूरला. इथून फार जवळ आहे, भोरच्या जवळ आहे नारायणपूर इकडे. तर नारायणपूर ही एक पॉप्युलर प्लेस आहे. तिकडे एक मंदिर आहे, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आईन तात्या येणार आहेत आज, आणि त्यांच्यासोबत आम्ही सगळे. आज पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा, त्यामुळे आज सगळे आम्ही त्या मंदिरात जाणार आहोत. पंकज पॉसिबल झालं तर संध्याकाळी दर्शन घेऊन येतील, कारण की इथून खूप जवळ आहे, अर्धा तास लागतो. तर त्यांना दिवसभर ओपीडी आहे. मी, मनवा, आई आणि तात्या जाणार आहोत. तर तो ब्लॉग मी शूट करायला आता तयार झाल्यावर मी तुम्हाला भेटते. सो फ्रेंड्स, मी तयार झाली आहे आणि मी कोणता ड्रेस घातले दाखवते 2 मिनिटं. मागच्या दिवाळीत मला पंकजने गिफ्ट केलेला ड्रेस आहे. आणि आता मनवाचा बड्डे जवळ आला आहे. मनवाचे नवीन ड्रेसेस आलेत, बट मनवाला काय झालं आहे, पायाला लागले, त्यामुळे तिने ड्रेस नाही चेंज केला. तेच हाफ पॅन्ट आणि तोच सकाळचा ड्रेस ठेवला. आणि आईन ते खाली येत आहेत 2 मिनिटात. मी भेटवते आणि लगेच आम्ही निघणार आहोत. तर तुम्हाला दाखवते मंदिर. चल.
जवळच आलो आहे आम्ही आणि खूप जोराचा पाऊस यायला लागला इकडे आल्यावरती. तर पौर्णिमा असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त येतात इकडे लोक आणि खूपच जास्त जोरात पाऊस यायला लागला आहे. त्यामुळे थोडंसं आम्हाला वेट पण करायला लागेल आणि गाडी लावायला खूप दूर जायला लागतं. त्यामुळे आम्ही अलीकडेच उतरलो आहे. चला आता आज जाऊयात. खूपच जास्त गर्दी आहे. नारायणपूर म्हणजे हे दत्ताचं मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे आणि आज पौर्णिमा असल्यामुळे पौर्णिमेला दत्ताचं दर्शन घ्यायला येतात लोक आणि इकडे दत्त जयंती वगैरे जन्म असेल तर खूप मोठा जो आहे इकडे उत्सव असतो. तर इथे एक उंबराचं झाड आहे आणि उंबराच्या झाडाच्या तिथे एक दत्ताचं फोटो वगैरे आणि महादेव देखील आहे. मी सगळंच तुम्हाला आज दाखवते. हे दत्ताचं मंदिर आहे. इथे दत्ताची मूर्ती आहे. हा जो आहे असं आतमध्ये मंदिर आहे, गाभार आहे. तर आतमध्ये दत्ताची मूर्ती आहे. नारायण म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश, दत्त म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश अशी 3 रूप असतात. आणि इकडे बाहेरच्या साईडला महादेवाचं मंदिर आहे. हे बघा नारायणेश्वर मंदिर आणि वरती हे कळस. तर चला आतमध्ये जाऊयात. खूप जास्त जोरात पाऊस येतोय. सो छत्री आणलेली आहे आणि आई जाऊन आल्यात. आता मी जाऊन येते.
आम्ही आणि आईन तात्या पण गेले. आम्ही चहा वगैरे घेतला आणि आईन तात्या गेले आणि खूप जास्त दमली. आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करेल. मनवाला पण थोडंसं चेंज केलं आहे कारण की तिकडे इतका जोरात पाऊस होता ना वरती, तर भिजलो आणि आल्यावर इतका कंटाळा आला आहे. आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. आय होप तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.